नमस्ते. मैं ताक बनवते आहे, म्हणजेच छास. मी ताक बनवते आहे, पण त्याच्यासाठी हे लागणारं साहित्य आहे. हे पाव लिटर दही आहे, हे साधा मीठ आहे, हे काला मीठ आहे, जिरं आहे, काली मिरी आहे, हे हिरवी मिरची आहेत, हे कोथिंबीर आहे आणि हा पुदिना आहे. आणि हे दूध घेतलं आहे. ते मी तुम्हाला कशी आयडिया दाखवते की दही कसं बनवायचं. तर हे दही आहे, हे दही आहे आणि हे दूध आहे. मी थोडंसं तुम्हाला दाखवते, म्हणजे तुम्ही किती पण बनवू शकता. ह्याच्यातलं दही आहे ना, हे एवढं दूध आहे ना, ह्याच्यातून एवढंसं थोडं घ्यायचं असं आणि या दुधामध्ये असं मिक्स करायचं. असं मिक्स केलं की त्याला झाकण लावून हे असं ह्याच्यावर झाकण मारून असं ठेवलं की सकाळी असं मस्तपैकी दही बनणार त्याचं. आणि तुम्हाला ते दही गोड खायचं असेल तर तुम्ही सकाळपासून दुपारपर्यंत खाऊ शकता. आणि जर याचं ताक बनवायचं असेल तर ते रात्री, म्हणजे ते रात्रीपर्यंत ते आंबट होणार, मग ताक होणार त्याचं. अशा प्रकारे हे असं दही बनवायचं आहे. आता मी तुम्हाला पहिला साधा ताक बनवून दाखवते आणि त्याच्यानंतर मसाला छास. मी आता आज अशा प्रकारे तुम्हाला 2 प्रकारचे ताक बनवून दाखवणार आहे. एक साधा ताक आणि एक मसाला ताक. पहिलं तुम्हाला मी ह्याचा अर्धा हिस्सा घेते आणि साधा ताक बनवून दाखवते. हे साधा ताक म्हणजे आता थोडं दही घेतलं आहे, त्याच्यामध्ये ही थोडीशी कोथिंबीर टाकायची, थोडंसं हे 2-3 पानं, अशी 2-3 पानं पुदिन्याची टाकायची, हे थोडं मीठ टाकायचं आणि हे काला मीठ आहे. हे काला मीठ पण असं थोडं घ्यायचा. म्हणजे जसं आपण ताकाचं आपण कसं प्रमाण वाढवणार ना, त्या पद्धतीने आपल्याला चवीला पाहिजे तसं सामान वापरायचं. आता मी हे पाव लिटरचे तुम्हाला 2 प्रकारचे ताक बनवून दाखवते आहे, त्याच्यामुळे हे मी थोडं सामान वापरते आहे. आता मी हे सगळं पाणी टाकणार त्याच्यामध्ये 1 ग्लास आणि मिक्सरला लावणार आहे. हे बघा, 1 ग्लास पाणी घेते, म्हणजे साधा ताक मी तुम्हाला करून दाखवते. हे दही टाकलं आहे, कोथिंबीर टाकली आहे, पुदिना टाकली, साधा मीठ टाकलं आहे, हे काळं मीठ टाकलं आहे आणि थोडं जिरं टाकते. ह्याच्यामध्ये हे साध्या ताकामध्ये हे मिरची आणि हे काली मिरी हे वापरायचं नाही आहे, कारण ते मसाल्याचं आहे तिखट. कारण हे साधं आहे, म्हणून हे पहिलं मी साधा दाखवते तुम्हाला. हे याच्यामध्ये टाकलं आहे. आता तुम्हाला मिक्सरला लावलं आहे. आता मी ते ग्लासात ओतून घेते. साधं ताक साधाच एकदम मस्त झालेलं आहे. हे बघा, तो स्टीलचा ग्लास घे. हे आपलं साधा ताक तयार झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी तुम्हाला परत सांगते, ह्याच्यामध्ये तिखट कुठलीच वस्तू वापरायची नाही. आपलं साधं घरगुती तयार एकदम रेडी 1 ग्लास बनवलं आहे. आता मी मसाला छास बनवते, मसाला ताक. आता हे दही ठेवलं आहे ना, हे तुम्हाला दुसऱ्या पद्धतीचं ताक दाखवते. हे पण 1 ग्लास होणार आहे. हे आता कसं तिखट म्हणजे मसाल्याचं ताक, ते छास बोलायची सवय झालेली ते ताक. ह्याच्यामध्ये आता आपण जे आता पहिलं वापरलं तसंच वापरायचं आहे. हे मीठ, साधं मीठ, हे काळं मीठ. पण ताक बनवता नाही ना, काळं मीठ लागतो. हे जिरं. ह्याच्यामध्ये मसाले छासमध्ये सर्व वस्तू लागतात. हे पुदिना आणि ही कोथिंबीर. 1 ग्लास बनवायचे म्हणून आपण थोडं वापरायचं. आणि त्याच्यामध्ये हे आता मिरची, म्हणजे मसाला छास म्हणजे हे असं 1 मिरची वापरायचं. आणि त्याच्यामध्ये ही काली मिरी एवढी घेतली म्हणून अशी नाही वापरायची, 2-3 अशी. हे बघा, मी आता 5 घेतली आहे, म्हणजे 1 ग्लासामध्ये हे 5 काली मिरी बस झाली. आणि आपण 2-3 जर ग्लास बनवायचे असतील आणि दही जास्त असेल तर 5-10 असे वापरायचे. आता मी हा प्रकार आहे ना सगळं टाकून दिलं आहे. आता याच्यामध्ये परत 1 ग्लास पाणी वापरते. हे पाव किलो दही होतं, म्हणून त्याच्यात 2 ग्लास बरोबर ताक झालं आहे. एक साधा बनवला आहे आणि आता हे मसाला छास म्हणजे मसाल्याचं ताक.
आता याच्यामध्ये सुद्धा मी आता 1 ग्लास पाणी वापरते आहे. हे बघा 1 ग्लास पाणी, म्हणजे जास्त घट्ट नाही जास्त पातळ नाही. आता हे मिक्सरला लावणार आहे आणि हे सगळं बारीक होणार आहे. हे थोडं तिखट लागेल, म्हणजे मसाला चास बोलतात ना, मसाल्याचं ताक ते. ह्यात आपलं झालं मसाल्याचं ताक. हे मसाले ताक, ते साधं ताक. हे बघा, हे आपलं मसाल्याचं ताक रेडी. तुम्ही आता बघितलात ना ताक कसं बनवायचं, दही कसं लावायचं, ते मी दाखवलं आहे तुम्हाला. आणि 2 प्रकारचं ताक आहे. तुम्ही साधं ताक बनवलात तरी चालेल, असं साधं ताक बनवायचं. आणि हे तिखट म्हणजे मसाले चास, मसाल्याचं ताक. हे साधा ताक, हे मसाल्याचं ताक असं बनवायचं. हे पण छान लागतो प्यायला. आणि समजा हे पण छान लागतो प्यायला. दोन्ही पण तुम्ही करून बघा. हे 1/2 किलो दूध आहे, 1/2 किलो दही दुधाचं. आपलं दोन्ही प्रकारचं ताक रेडी आहे, कंप्लीट.